हरे कृष्ण। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। स्क्रीन दिसते का सर्वांना? हो, दिसते. आणि फॉन्ट पण बरोबर आहे ना, की आणि मोठा पाहिजे? तुम्ही दिसतोय. दिसतोय ना? हो हो. बरं, आपल्याला आपला पहिला अध्याय जो आहे तो पूर्ण झालाय, शुद्ध भक्तीची लक्षणे. तर मग तुमच्यापैकी तुम्हाला आठवू शकतात का एखाद दुसरं शुद्ध भक्तीचं लक्षण? एखाद दुसरं आठवतंय का तुम्हाला? की शुद्ध भक्तीमुळे आपल्याला काय वाटतं, म्हणजे काय लक्षणे आहेत की ज्यांनी आपण समजू शकतो की ही शुद्ध भक्ती आहे? श्रीकृष्णाला शरण जाणे. नाही, कृष्णाला शरण गेल्यानंतरच आपल्यामध्ये शुद्ध भक्ती निर्माण होते, पण मग त्या शुद्ध भक्तीची लक्षणं काय आहेत? सतत नामस्मरण करणे. ठीक आहे, सतत नामस्मरण करणे बरोबर आहे. आपल्याला इकडे रूप गोस्वामींनी 6 लक्षणं सांगितलेली आहेत की शुद्ध भक्ती म्हणजे, जसं मी तुम्हाला पहिल्यांदा उदाहरण दिलं की आपण सोनं घ्यायला जातो, तर त्या सोन्याचं वैशिष्ट्य काय आहे आपल्याला माहिती आहे ना, म्हणूनच तर आपण विकत घेतो. तसं शुद्ध भक्तीची कोणती लक्षणं आहेत की आपल्याला समजलं पाहिजे की आपण इकडे आपला सगळा वेळ ओततोय, सेवा करतोय, नाम घेतोय, श्रील प्रभुपादांची पुस्तकं वाचतोय, चॅन्टिंग करतोय. मग हे जे आपण सगळंच श्रीला आपण सगळंच श्री कृष्णांना समर्पण करतोय, मग जे आपल्याला शुद्ध भक्ती मिळणार आहे त्याच्या बदली मग त्या शुद्ध भक्तीचं गुणवैशिष्ट्य काय आहे? हरे कृष्ण. पहिलं म्हणजे ते क्लेशाग्नी आहे. पाप कर्माचं बीज आपल्यापासून काढून टाकतं. आणि दुसरं आठवलं की ती शुभदा आहे. शुभदा म्हणजे आपल्याला चांगली कार्य करण्यासाठी आपण तयार होतो किंवा अशुद्धता आपल्यातल्या निघून जातात. तर त्यामुळे आपण चांगली कार्य करतो. आणि कृष्ण आकर्षणी आहे हे पण आठवतं.
बरोबर. आणि जे म्हणजे शुद्ध भक्ती, जे कृष्णाचे शुद्ध भक्त असतात ते मोक्षाला सुद्धा नाकारतात. हो हो बरोबर, आपण ते मुक्ती शिकलो होतो, बरोबर. आणि म्हणजे इतक्या सांगितल्या खूप कारण आपल्या हे रोज वाचनात येत नाही. त्याच्यामुळे ती पटपट आठवायला आपल्याला अवघड पडतं, जरी आपल्याला ते माहीत असलं तरी. म्हणून मी नेहमी शिकवल्यानंतर हे वाचन का घेते, कारण मग आपण प्रत्येक लाईन जेव्हा वाचतो, तेव्हा जे काय वर्गात शिकवलेलं आहे ना, ते आणि सॉलिडिफाय होतं. तर आपण आता वाचूया. मी सुरुवात करते, कारण आपल्याकडे आज खूप कमी जण आहेत वाचायला. ठीक आहे. अध्याय 1, शुद्ध भक्तीची लक्षणे. श्रीमद भगवतातील पॉइंट 19.12 आणि 13 तील देव आपली हिला शुद्ध भक्तिमय सेवेच्या लक्षणांविषयी उपदेश करताना म्हणतात, हे माते, जे माझे शुद्ध भक्त असतात आणि ज्यांच्या मनात भौतिक लाभ अथवा तात्विक तर्काची इच्छा नसते, त्यांची मने माझ्या सेवेत इतकी तल्लीन झालेली असतात की त्या सेवेत कार्यरत राहण्याव्यतिरिक्त ते माझ्याकडे अन्य कोणत्याही वस्तूची मागणी करीत नाहीत. माझ्या धामात, माझ्या सानिध्यात निवास करण्याचीही याचना ते कधी करत नाही. आज ऍक्च्युली ना मी एक लेक्चर ऐकत होते. तर त्या लेक्चरमध्ये प्रभूजी सांगत होते, ते इकडे राधा गोपीनाथ मंदिरमध्ये संन्यासी आहेत. तर ते सांगत होते की इकडे मुंबईला 2005 ना, 25 जुलै 2006 मला वाटतं की 2005 जेव्हा खूप फ्लडिंग झालं होतं मुंबईमध्ये. तुम्हाला आठवतं का एक असं ऐकलेलं की खूप अगदी जोरदार पाऊस पडला होता असा, आणि सगळीकडे फ्लडिंग झालं होतं आणि हाय टाईड पण होती, त्याच्यामुळे रस्त्यावर पण खूप पाणी आलं होतं. आणि ते ऑफिसहून चालले होते आणि घरी खूप पाणी होतं, म्हणजे ते म्हणाले की आम्ही नेक डीप पाण्यातून जात होतो आणि ते इतकं घाण पाणी होतं. अ, अ, गटारातलं पाणी ॲक्चुअली बाहेर आलं होतं. त्याच्यामुळे इतकं घाण पाणी होतं आणि इतका त्रास झाला आम्हाला, आणि असं वाटलं की आम्ही आता जिवंत राहतोय की नाही, कारण ऑलरेडी नेक डीप पाण्यामध्ये ते होते. मग आणि थोडी जर पाण्याची लेव्हल वाढली असती तर काय झालं असतं? प्रत्येकाला काही पोहायला येत नाही. ते सांगत होते की एकदा कसाबसा मी घरी पोचलो आणि घरी पोचल्यानंतर मला इतका आनंद झाला आणि इतकं बरं वाटलं की पहिल्यांदा मी स्वच्छ अंघोळ केली. साबणाने स्वच्छ सगळं शरीर एवढं घाण झालं होतं त्या घाण पाण्याने, की मी स्वच्छ धुतलं आणि घरी मला खूप सेफ, खूप कम्फर्टेबल आणि खूप बरं वाटलं. तर ते म्हणाले की हे एक्सटर्नल एन्व्हायरमेंट आहे की जिकडे आपला आत्मा वास करतोय. तर ते सुद्धा असंच त्या पाण्यासारखं, म्हणजे लिटरली गटाराच्या पाण्यासारखं हे भौतिक जग आहे. आणि आपला सुद्धा आत्मा जो आहे, जीवात्मा आहे, त्याला सुद्धा म्हणजे एक आपलं एक्सटर्नल वर्ल्ड असतं आणि इंटरनल वर्ल्ड असतं. तर ते म्हणाले की your internal world also, where do you feel happy, where do you feel comfortable, where do you feel safe, when you are with Krishna. म्हणजे तुम्ही जेव्हा श्रीकृष्णाचं नामस्मरण करता, त्यांच्या बरोबर तुम्ही जोडता, मग तुम्ही कुठली सेवा देत असाल, ते जेव्हा तुम्ही ते अटमॉस्फिअर तयार करता,
त्या atmosphere मध्ये तुम्हाला सेफ वाटतं. आणि तर हे हे मला वाटलं की किती छान त्यांनी सांगितलं, त्यांनी ते उदाहरण दिलं की 2005च्या फ्लडिंगमध्ये कुठल्या परिस्थितीत ते घरी पोचले आणि त्यांनी जे डिस्क्राईब केलं, तर इकडे सुद्धा तसंच आहे की जेव्हा अ, अ, आपण श्री कृष्णाच्या धामात निवास करायला जाऊ, तेव्हा आपल्याला सुद्धा अगदी असंच वाटेल, म्हणजे कुठल्या घाणीतून आपण बाहेर जाऊन आता आपण शेवटी आपल्या घरी पोचलो. हं. मुक्तीचे 5 प्रकार असतात. जसे भगवंतांशी एकरूप होणे, भगवंतांसमवेत एकाच ग्रहावर निवास करणे, भगवंतांसारखेच स्वरूप असणे, भगवंतासमान ऐश्वर्याचा उपभोग करणे आणि भगवंतांचा पार्षद म्हणून त्यांच्या समवेत निवास करणे. भक्त भौतिक इंद्रिय तृप्तीचा त्याग तर करतोच, पण त्याचबरोबर त्याला या 5 मुक्तींपैकी कोणत्याही मुक्तीची इच्छा नसते. तो केवळ भगवंतांची प्रेममयी सेवा करण्यातच संतुष्ट असतो. शुद्ध भक्तीचे हेच लक्षण आहे. श्रीमद भागवतात कपिल देवांच्या या वक्तव्यात आपल्याला एक शुद्ध भक्ताच्या वास्तविक स्थितीचे आणि भक्तिमय सेवेच्या प्रमुख लक्षणांचे वर्णन आढळते. श्रील रूप गोस्वामींनी इतर अनेक शास्त्रांतील प्रमाणे उपस्थित करून प्रेममय सेवेची अधिक लक्षणे यापुढे दिलेली आहेत. त्यांनी शुद्ध भक्तीची 6 लक्षणे दिलेली आहेत. ती खालील प्रमाणे आहे. शुद्ध भक्ती मनुष्यास सर्व प्रकारच्या भौतिक क्लेशातून त्वरित मुक्त करतो. शुद्ध भक्ती ही अत्यंत शुभदायक आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आठवतं का की ही जी पहिली 2 लक्षणं आहेत ती आपल्याला साधना भक्तीच्या स्तरावर जाणवू शकतात. दुसरी 2 जी लक्षणं आहे ती जेव्हा आपण भावभक्तीच्या स्तराला पोचतो तेव्हा आपण जाणतो, आणि उरलेली जी 2 आहेत ती आपण प्रेमभक्ती स्तरावर जाणू शकतो. मग तिसरं लक्षण म्हणजे शुद्ध भक्ती स्वभावतःच आध्यात्मिक सुख प्रदान करते. शुद्ध भक्ती अत्यंत दुर्लभ आहे. एक मिनिट. शुद्ध भक्तीचे आचरण करणारे मोक्षाच्या कल्पनेचाही तिरस्कार करतात. भगवान श्रीकृष्णांना आकर्षित करण्यासाठी शुद्ध भक्ती हे एकमेव साधन आहे. भगवान श्रीकृष्ण सर्वाकर्षक आहेत, परंतु शुद्ध प्रेममयी सेवा त्यांना सुद्धा आकर्षित करते. याचा अर्थ असा की शुद्ध भक्ती भगवान श्रीकृष्णांपेक्षाही दिव्य रूपाने अधिक शक्तिशाली आहे, कारण ती भगवान श्री कृष्णांची अंतरंगा शक्ती आहे. म्हणजे बघा भक्तीमध्ये किती पोटेन्शियल आहे. आपण म्हणतो ना इकडे आता या भौतिक जगामध्ये आपण धन कमावतो किंवा आपले काही ॲसेट्स असतात, पण सगळ्यात महत्त्वाचा ॲसेट म्हणजे शुद्ध भक्ती. शुद्ध भक्ती म्हणजे कृष्णाचं प्रेम मिळवणं. एकदा की आपण शुद्ध भक्ती करायला लागलो आणि कृष्ण जेव्हा आपला होतो तेव्हा कसं असतं की आपल्याकडे सगळं काही मिळतं. जे हवं ते तुम्हाला मिळू शकतं आणि त्या स्टेटला तुम्हाला काहीच नको असतं. तुम्हाला कृष्णाशिवाय दुसरं काही नको असतं. म्हणजे आता साधना भक्ती जेव्हा आपण करतो तेव्हा आपण काय म्हणतो श्रीकृष्णांना की कृष्णा, मी तुझी आहे किंवा मी तुझा आहे असं आपण म्हणतो, आय एम युअर्स. पण प्रेम भक्तीपर्यंत जेव्हा आपण प्रवास करतो तेव्हा आपण उलट बोलतो, कृष्ण तू माझा आहेस, यू आर माइन. म्हणजे हे एक ट्रान्झिशन आहे की जे होतं साधना भक्ती टू प्रेम भक्ती. भौतिक दुःखातून मुक्तता, क्लेशाग्नी.
भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की मनुष्याने इतर सर्व धर्मांचा त्याग करून केवळ त्यांना शरण जावे. भगवान श्रीकृष्ण असेही वचन देतात की ते आपल्या शरणागतांचे सर्व पापांच्या प्रतिक्रियांपासून रक्षण करतात. श्रील रूप गोस्वामी सांगतात की या जन्मातील आणि पूर्व जन्मातील पापांच्या प्रतिक्रियांमुळे आपल्या जीवनात दुखे येत असतात. साधारणपणे असे समजले पाहिजे की अज्ञानापोटी मनुष्य पाप कृत्ये करीत राहतो, परंतु केवळ अज्ञानाचे कारण दाखवून तो पापांच्या फळांपासून मुक्त होऊ शकत नाही. पाप कृत्ये दोन प्रकारची असतात, पूर्वीच परिपक्व झालेली आणि अद्यापी परिपक्व न झालेली, म्हणजे अप्रारब्ध आणि प्रारब्ध. वर्तमानात आपण भोगत असणाऱ्या क्लेशांना कारणीभूत असलेली पापकृते परिपक्व म्हणून ओळखली जातात. आपल्यामध्ये जी अनेक पापकृत्ये साठलेली आहेत आणि ज्यांचे क्लेश आपल्याला अद्यापि भोगावे लागलेले नाहीत, त्यांना अपरिपक्व म्हटले जाते, म्हणजे अप्रारब्ध झालं. जे आपण भोगतोय, जे क्लेश भोगतोय, त्याला प्रारब्ध म्हणतात. उदाहरणार्थ, एखाद्या मनुष्याने अनेक अपराधी कृत्ये करूनही त्याला अद्यापि अटक झालेली नसेल. ज्यावेळी त्याचे पाप कृत्य उघडीस येते त्यावेळी त्याला अटक होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे आपण केलेल्या काही पाप कर्मांचे फळ म्हणून आपल्याला भविष्यकाळी क्लेश भोगावे लागणार असतात आणि काही परिपक्व पाप कर्मांसाठी मात्र आपण वर्तमानातच क्लेश भोगत असतो. अशा प्रकारे पाप कृत्ये आणि त्यांच्या जोडीला असणारे क्लेश यांची जणू काही एक शृंखलाच असते आणि बद्ध जीव एका मागून एक असे अनेक जन्म या पापांची फळे भोगत राहतो. आता मी तुम्हाला सांगितलेलं आठवतंय का की जेव्हा आपण कुठलंही पाप कर्म करतो तेव्हा आपल्यामध्ये ते पाप करण्याचा जो कल असतो तोही आपल्यामध्ये येतो. म्हणजे ते एकदा पाप करून आपण थांबू शकत नाही. हे आठवतं का तुम्हाला? मी ते तुम्हाला कुटम बीजम ती सायकल सांगितली होती त्याच्यात. हो हो. आठवतंय ना? मी जरा तुम्हाला असं का सांगते, म्हणजे आपला जरा एका महिन्याचा गॅप झालाय ना, म्हणून म्हणजे तुम्हाला आठवतंय नाही आठवतंय म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला त्याला कुटम म्हणतात, म्हणजे सिनफुल डिस्पोजिशन ऑफ द माइंड. म्हणजे आपला जे मन आहे ते परत तेच पाप करण्याकडे जातं. म्हणजे जेव्हा आपण कुठलंही पाप कृत्य करतो त्याच्यामुळे काय ती सायकल आहे ती चालूच राहते. मग असं करून आपल्याला अनेक जन्म ही जी पापांची फळे आहेत ती आपण भोगत राहतो. त्याने पूर्वी केलेल्या पापांचे फळ त्याला वर्तमान जीवनात मिळत असते आणि तो आपल्या भविष्यातील जन्मांकरिता अधिक क्लेश या जन्मीच निर्माण करीत असतो. ज्यावेळी मनुष्यास एखादा असाध्य रोग जडलेला असतो, गुंतागुंतीचे खटले त्याच्यावर लादलेले असतात, त्याचा जन्म नीच आणि भ्रष्ट कुटुंबात होतो किंवा तो अत्यंत अशिक्षित कुरूप असतो, त्यावेळी त्याच्या या सर्व अवस्था म्हणजे परिपक्व पाप कृत्यांची उदाहरणे होत. पूर्वी जन्मी केलेल्या अनेक पापांची फळे आपण वर्तमान काळात भोगत असतो आणि वर्तमान काळात केलेल्या पाप कृत्यांचे फळ आपण भविष्यात भोगणार असतो. परंतु जर आपण कृष्ण भावनेचा अंगीकार केला
तर या सर्व पाप फळांची प्रतिक्रिया आपण त्वरित थांबवू शकतो. याचप्रमाणे याचे प्रमाण म्हणून श्रील रूप गोस्वामींनी श्रीमद भागवतातील 11वा स्कंद 14वा अध्याय 19वा श्लोक हा श्लोक उद्धृत केलेला आहे. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात, प्रिय उद्धव, माझी भक्ती धगधगत्या अग्नीप्रमाणे आहे, ज्याला अगणित इंधन पुरविले तरी तो ते जाळून भस्मसात करतो. याचे तात्पर्य असे की ज्याप्रमाणे एखाद्या धगधगत्या अग्नीमध्ये कितीही इंधन ओतले तरी तो त्याची राख करतो, त्याचप्रमाणे कृष्ण भावनेमध्ये भगवान श्रीकृष्णांची केलेली भक्तिमय सेवा सर्व पाप कृत्यांचे इंधन जाळून नष्ट करते. उदाहरणार्थ, भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला असे वाटते की युद्ध करणे पाप आहे, परंतु भगवान श्रीकृष्णांनी स्वतः आज्ञा देऊन त्याला युद्ध करण्यास प्रवृत्त केले आणि अशा प्रकारे युद्ध करणे हीच त्याची भक्तिमय सेवा ठरली. म्हणून अर्जुनाला कोणत्याही प्रकारच्या पापांचे फळ भोगावे लागले नाही. या संदर्भात श्रील रूप गोस्वामी आणखी एक श्लोक उद्धृत करतात. या श्लोकात भागवत 3.33.6 माता देवहूती आपला पुत्र कपिल देव यांना म्हणते, हे प्रभो, कुत्र्याचे मांस खाणाऱ्यांच्या कुळात जन्मलेल्या मनुष्याने देखील एकदाही भगवंतांच्या पवित्र नामाचे उच्चारण केले, त्यांचे कीर्तन केले, त्यांच्या लीलांचे श्रवण केले, त्यांना प्रणाम केला किंवा त्यांचे स्मरण केले तर तो वेदोक्त यज्ञ कर्मे करण्यास त्वरित पात्र होतो. मग परम पुरुष भगवंतांचे प्रत्यक्ष दर्शन घेणाऱ्या मनुष्याच्या आध्यात्मिक प्रगतीविषयी काय सांगावे? असे असताना हे कसे शक्य आहे की जो मनुष्य भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य सेवेमध्ये खऱ्या अर्थाने पूर्ण कृष्ण भावनेने रत आहे, तो अद्यापि शुद्ध झालेला नाही? ते कदापि शक्य नाही. जो मनुष्य कृष्ण भावनेमध्ये रत आहे आणि भक्तिमय सेवा करीत आहे, तो निश्चितच सर्व प्रकारच्या भौतिक पापकृत्यांच्या दूषणांपासून पूर्णपणे मुक्त झालेला असतो. भक्तिमय सेवेमध्ये पाप कृत्यांच्या सर्व फळांना नष्ट करू शकेल अशी शक्ती असते. तरी देखील भक्त आपल्या हातून एकही पाप घडू नये याविषयी सदैव सतर्क असतो आणि एक भक्त या नात्याने हा त्याचा एक विशेष गुण ठरतो. अशा प्रकारे श्रीमद भागवतात सांगितलेले आहे की भक्तिमय सेवा करणारा मनुष्य श्वानभक्षक कुटुंबात जन्मलेला असूनही वैदिक कर्मकांडे करण्यास पात्र ठरू शकतो. या वाक्यामध्ये असाही एक अर्थ लपलेला आहे की वास्तविक श्वपच कुत्र्यांचे मांस खाणाऱ्या कुटुंबात जन्मलेली व्यक्ती सर्वसाधारणपणे यज्ञ करण्यास पात्र नसते. ज्या लोकांना वैदिक शास्त्रातील कर्मकांडे करण्याची आज्ञा देण्यात आलेली आहे त्यांना ब्राह्मण असे म्हणतात. जोपर्यंत व्यक्ती ब्राह्मण होत नाही तोपर्यंत तो हे विधी करू शकत नाही. एखाद्या व्यक्तीचा ब्राह्मण कुटुंबात जन्म होतो अथवा एखादी व्यक्ती श्वानभक्षक कुटुंबात जन्म घेते, याचे कारण केवळ तिचे पूर्वजन्मातील कर्मच होय. जर एखाद्या व्यक्तीचा श्वपच कुटुंबात जन्म झाला असेल
तर याचा अर्थ असा की त्याच्या पूर्वजन्मातील सर्व कृत्ये ही पापमय समजली पाहिजे. अशा व्यक्तीने देखील भक्तिमय सेवेचा मार्ग स्वीकारला व हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू केला तर ती वैदिक कर्मकांडे करण्यास त्वरित पात्र होते. याचा अर्थ असा होतो की त्याची सर्व पापकृत्ये व त्याच्या पापकृत्यांच्या प्रतिक्रिया नष्ट झालेल्या असतात. पद्मपुराणात असे म्हटले आहे की पापांचे 4 परिणाम असतात. जो परिणाम अद्यापि पूर्णपणे परिपक्व झालेला नाही, जो परिणाम बीज रूपात आहे, जो परिणाम पूर्णपणे परिपक्व झालेला आहे आणि जो परिणाम जवळ परिपक्व झालेला आहे. असे म्हटले आहे की ज्या व्यक्ती पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊन त्यांच्या सेवेत मग्न होतात त्यांच्या जीवनातील हे 4ही परिणाम नष्ट होतात. आता पुढे कोणाला वाचायचंय? मी वाचू. हा, वाचा. जवळजवळ परिपक्व परिणाम याचा अर्थ असा की हरे कृष्णा, इको येतोय का मॅडम? नाही येतो ना, चांगला येतोय आवाज, ऐकू. ओके. पुन्हा वाचतो मी. जवळजवळ परिपक्व परिणाम याचा अर्थ असा की हे क्लेश सध्या आपण भोगत असतो आणि ज्या परिणामांना बीज म्हटले जाते, ज्यांचे परिणाम आपल्या हृदयात बीज रूपाने असतात, त्यांचे परिणाम आपल्या हृदयात बीज रूपाने असतात. संस्कृत शब्द कुटम याचा अर्थ असा की हे परिणाम बीज उत्पादन अथवा एका बीजाचा परिणाम निर्माण करण्यास जवळजवळ तयारच असतात. ज्या पापकृत्यांचे बीज रोपण अद्याप झालेले नसते ते अपरिपक्व परिणाम होत. पद्मपुराणात या वाक्यातून आपण असे समजले पाहिजे की भौतिक प्रदूषणाची प्रक्रिया अत्यंत सूक्ष्म असते. तिचा आरंभ, तिच्या प्रक्रिया, तिचे परिणाम आणि एखादी व्यक्ती क्लेश रूपाने तिचे परिणाम कसे भोगते ही मोठी एक शृंखला आहे. ज्यावेळी मनुष्याला एखादा रोग होतो त्यावेळेस कधी त्या रोगाचे निश्चित कारण समजणे अत्यंत कठीण असते. हे कारण कुठून उत्पन्न झाले आणि कसे वाढत आहे हे समजून घेणे शक्य नसते. मात्र त्या रोगाचा परिणाम किंवा क्लेश अचानक उद्भवत नाही, त्याला बराच अवधी लागतो. उदाहरणार्थ, वैद्यकीय शास्त्रामध्ये केवळ प्रतिबंध म्हणून डॉक्टर रोगाला इंजेक्शन देतो जेणेकरून त्या रोगाचा संसर्ग अधिक वाढणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या सर्व पापांच्या प्रतिक्रियांची वृद्धी थांबवण्याचा एकमेव उपाय म्हणजे कृष्ण भावनेत रत होणे हा होय. या संदर्भात शुकदेव गोस्वामी भागवतांमध्ये 6.2.17 मध्ये अजामिळाचे उदाहरण देतात. अजामिळ अत्यंत उत्तम आणि कर्तव्यपरायण ब्राह्मण होता, परंतु ऐन तारुण्यात एका वेश्याने त्याला पूर्णपणे भ्रष्ट केले. अनेक पापकृत्ये करूनही जीवनाच्या अंती मात्र केवळ नारायण म्हणजे श्रीकृष्ण असे नाम घेऊन तो वाचला. शुकदेव गोस्वामी सांगतात की पापांच्या प्रतिक्रिया नष्ट करण्यासाठी तपश्चर्या करणे, दान देणे, वैदिक कर्मकांडे करणे या विधींची शिफारस केली जाते. परंतु या विधी करूनही एखादा मनुष्य हृदयातील पाप बीजांचे उच्चाटन करू शकत नाही. तरुण अजामिळाचे उदाहरण ही गोष्ट सिद्ध करते की ही पाप बीजे केवळ कृष्ण भावनेची प्राप्ती करूनच पूर्णपणे काढली जाऊ शकतात आणि कृष्ण भावनेची प्राप्ती ही हरे कृष्ण महामंत्राच्या जपाने सहज शक्य आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी याच विधीचे प्रतिपादन केले आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जोपर्यंत एखादी व्यक्ती कृष्ण भावनेचा अवलंब करीत नाही तोपर्यंत ती पाप कर्माच्या फळापासून 100% मुक्त होऊ शकत नाही. वैदिक कर्मकांडे करून, दान करून एखादी व्यक्ती पापकृत्यांच्या फळापासून काही काळासाठी मुक्त होऊ शकते, परंतु दुसऱ्या क्षणी ती अधिक पापकृत्यांमध्ये गुंतली जाते. याचे उदाहरण म्हणजे एखादी व्यक्ती
मैथुनाच्या अतिरेकामुळे गुप्तरोगांना बळी पडू शकते व त्याचमुळे तिला अतिशय वेदनाकारक वैद्यकीय उपचार घ्यावे लागतात आणि त्यानंतर ती काही काळासाठी रोगापासून मुक्त होते. तथापि ती व्यक्ती आपल्या हृदयातून काम वासनेचे समूळ उच्चाटन करू शकत नसल्यामुळे पुन्हा गुप्तरोगाला बळी पडते. वैद्यकीय उपचार गुप्तरोगांसारख्या क्लेशापासून काही काळापुरती मुक्तता देऊ शकतात, परंतु जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला मैथून जीवनाचे घृणास्पद स्वरूप जाणून घेण्याचे प्रशिक्षण देण्यात येत नाही, तोपर्यंत तिला अशा प्रकारच्या वारंवार येणाऱ्या क्लेशापासून वाचवणे अशक्यप्राय असते. त्याचप्रमाणे वेदोक्त कर्मकांडे, दान इत्यादी गोष्टी काही काळासाठी आपल्याला पापी जीवनापासून वाचवू शकतात, पण जोपर्यंत आपले हृदय शुद्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला तीच तीच पाप कृत्ये वारंवार करावी लागतात. श्रीमद भागवतात हत्तीचेही एक उदाहरण दिलेले आहे. हत्ती एखाद्या सरोवरात उतरून व्यवस्थितपणे स्नान करतो व आपले शरीर पूर्णपणे स्वच्छ करतो. त्यानंतर काठावर येताच तो तेथील धूळ आपल्या अंगावर घेऊन आपले शरीर माखून घेतो. त्याचप्रमाणे कृष्ण भावनेचे प्रशिक्षण न मिळालेला मनुष्य पाप करण्याच्या इच्छेपासून पूर्णपणे मुक्त होऊ शकत नाही. तसेच योग साधना, तात्विक तर्कवाद किंवा कर्मकांडीय कर्मे इत्यादी साधनेही त्याला पाप वासनेच्या बीजापासून मुक्त करू शकत नाहीत. केवळ भक्तिमय सेवेत रत झाल्यावरच ही गोष्ट साध्य होऊ शकते. या संदर्भात श्रीमद भागवत 4.22.39 मध्ये आणखी एक प्रमाण प्रस्तुत करण्यात आले आहे. यामध्ये सनत कुमार असे म्हणतात, हे राजन, मनुष्याचा मिथ्या अहंकार अतिशय बलशाली असतो आणि तो त्याला जणू दोरखंडाने जखडून टाकावे त्याप्रमाणे या भौतिक जगामध्ये बांधून ठेवतो. केवळ भगवत भक्तच कृष्ण भावनेच्या बळावर ही शक्तिशाली दोरखंड अगदी सहजपणे कापून काढू शकतात. तथापि कृष्ण भावनेचा आश्रय न घेता श्रेष्ठ योगी अथवा कुशल कर्मकांडी होण्याचा प्रयत्न करणारे लोक भक्तांसारखी आध्यात्मिक प्रगती करू शकत नाहीत. म्हणून कृष्ण भावना भावित कार्य करणे हे प्रत्येक मनुष्याचे आद्य कर्तव्य आहे, कारण अशा कर्तव्य चरणाद्वारेच तो मिथ्या अहंकार रूपी दृढ ग्रंथी छेदू शकतो. तथा विषयी कार्यापासून मुक्त होऊ शकतो. मिथ्या अहंकाराच्या ग्रंथीचे मूळ कारण म्हणजे अज्ञान. जोपर्यंत मनुष्य आपल्या स्वरूपाविषयी अज्ञानात असतो तोपर्यंत त्याचे आचरण मुक्ती चुकीचे असते आणि त्यामुळे तो भौतिक प्रदूषणामध्ये गुंतत जातो. कृष्ण भावनेचा अंगीकार केल्यावर ही वास्तविक ज्ञानाची उणीव भरून काढता येते. त्याचे प्रमाण पद्मपुराणात खालील प्रमाणे दिलेले आहे. कृष्ण भावनेत केलेली शुद्ध भक्तिमय सेवा म्हणजे पूर्ण ज्ञान होय. या ज्ञानाची तुलना एका धगधगत्या वणव्याशी केली जाते. ज्याप्रमाणे वासनारूपी अशुभ सर्पांना जाळून मारले जाते. या उदाहरणाचे तात्पर्य असे की ज्यावेळी अरण्यात मोठा वणवा भडकतो त्यावेळी तो आपोआपच अरण्यातील सर्व सर्पांना मारून टाकतो. अरण्यातील भूमीवर अनेक सर्प आढळतात आणि ज्यावेळी जेथे वणवा भडकतो त्यावेळी तो वाळलेले गवतही जाळून टाकतो आणि त्याचबरोबर त्या सर्पांवरही आक्रमण करतो. चतुष्पाद पशु वणव्यापासून दूर पळून जाऊ शकतात अथवा निदान पळण्याचा प्रयत्न तरी करू शकतात, परंतु सर्प मात्र त्वरित मारले जातात. त्याचप्रमाणे कृष्ण भावनेचा धगधगता अग्नी इतका प्रखर असतो की त्यामुळे अविद्यारूपी सर्पाचा त्वरित मृत्यू होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, आता पुढचं कोणाला वाचायचं आहे? कृष्ण भावना शुभदायी आहे. हरे कृष्ण माताजी. वाचू? हा, वाचा. कृष्ण भावना शुभदायी आहे. शुभदा. श्रील रूप गोस्वामींनी शुभ या लक्षणाची या ठिकाणी व्याख्या दिलेली आहे. वास्तविक शुभ म्हणजे जगातील सर्वच लोकांच्या हितासाठी केलेली कल्याणकारी कार्ये. आज आपण पाहतो की अनेक लोक समाजाच्या किंवा देशाच्या कल्याणकारी कार्यात रत आहेत. संपूर्ण जगातील लोकांना सहाय्य करण्यासाठी संयुक्त राष्ट्र संघासारखी एक जागतिक संघटनाही स्थापन
करण्याचे प्रयत्न सद्यस्थितीत होत आहेत, परंतु राष्ट्रीय स्तरावरील कार्यांच्या अंतर्भूत मर्यादेमुळे संपूर्ण जगातील लोकांच्या कल्याणाकरिता चालविलेला हा कार्यक्रम व्यवहार्य असू शकत नाही. कृष्ण भावनामृत आंदोलन मात्र इतके चांगले आहे की ते संपूर्ण मानव समाजाच्या कल्याणाकरिता कार्य करू शकते. सर्वजण या आंदोलनाकडे आकर्षित होऊ शकतात आणि प्रत्येकाला याच्या परिणामांचा लाभ होऊ शकतो. म्हणून रूप गोस्वामी आणि इतर विद्वान यांचे असे मत आहे की कृष्ण भावनेचा प्रचार करण्यासाठी एक अतिशय विस्तृत प्रचाराचा कार्यक्रम राबविला गेला पाहिजे आणि हा कार्यक्रम हीच सर्वोच्च मानव सेवा होय. कृष्ण भावनामृत आंदोलन संपूर्ण जगाचे लक्ष कसे आकर्षित करू शकेल आणि प्रत्येक मनुष्य कृष्ण भावनेमध्ये कसा काय आनंद प्राप्त करू शकेल याचे पद्मपुराणात एक उदाहरण दिलेले आहे. तेथे असे म्हटले आहे, जो मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भक्तिमय सेवा करीत असतो, तो संपूर्ण जगाची सर्वोत्तम सेवा करीत असतो आणि सर्वांना आनंद देत असतो. हे आपण जाणून घेतले पाहिजे. मानव समाजाबरोबरच तो अगदी वृक्ष आणि पशूंनाही आनंद प्रदान करीत असतो, कारण या आंदोलनामुळे इतर निम्न योनी देखील आकर्षित होत असतात. याचे एक प्रात्यक्षिक भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी झारखंडातील अभयारण्यातून प्रवास करताना आपल्याला दाखविले. झारखंड हा मध्य भारतातील एक दाट अरण्याचा प्रदेश आहे आणि या अरण्यातून चैतन्य महाप्रभू संकीर्तन आंदोलनाचा प्रचार करण्यासाठी जात होते. त्यावेळी तेथील वाघ, हत्ती, हरिण आणि इतर वन्य पशु त्यांच्या कीर्तनात सहभागी झाले आणि आपापल्या परीने नृत्य व गायन करीत हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन करू लागले. अधिक सांगावयाचे तर कृष्ण भावनेत रत असणारा मनुष्य भक्तिमय सेवेमध्ये कार्य करताना देवी देवतांचे सर्व सद्गुण आपल्यामध्ये विकसित करू शकतो. शुकदेव गोस्वामी श्रीमद भागवतात 5.18.12 म्हणतात, हे राजन, ज्या व्यक्तींची भगवान श्रीकृष्णांवर अढळ श्रद्धा आहे आणि ज्यांच्यात कपट नाही, ते देवतांमधील सर्व सद्गुण विकसित करू शकतात. एका भक्ताची उच्च श्रेणीची कृष्ण भावना पाहून देवी देवतांना देखील केवळ भगवत भक्तच कृष्ण भावनेच्या बळावर हा शक्तिशाली दोरखंड अगदी सहजपणे कापून काढू शकतात. तथापि कृष्ण भावनेचा आश्रय न घेता श्रेष्ठ योगी अथवा कुशल कर्मकांडी होण्याचा प्रयत्न करणारे लोक भक्तांसारखी आध्यात्मिक प्रगती करू शकत नाहीत. म्हणून कृष्ण भावना भावित कार्य करणे हे प्रत्येक मनुष्याचे आद्य कर्तव्य आहे, कारण अशा कर्तव्याचरणाद्वारेच तो मिथ्या अहंकार रूपी दृढ ग्रंथी छेदू शकतो तथा विषयी कार्यांपासून मुक्त होऊ शकतो. मिथ्या अहंकाराच्या ग्रंथीचे मूळ कारण म्हणजे अज्ञान. जोपर्यंत मनुष्य आपल्या स्वरूपाविषयी अज्ञानात असतो, तोपर्यंत त्याचे आचरण चुकीचे असते आणि त्यामुळे तो भौतिक प्रदूषणामध्ये गुंतत जातो. कृष्ण भावनेचा अंगीकार केल्यावर ही वास्तविक ज्ञानाची उणीव भरून काढता येते. त्याचे प्रमाण पद्मपुराणात खालीलप्रमाणे दिले आहे. कृष्ण भावनात केलेली शुद्ध भक्तिमय सेवा म्हणजे पूर्ण ज्ञान होय. या ज्ञानाची तुलना एका धगधगत्या वणव्याशी केली जाते, एक ज्यामध्ये मिनिट, आपण हे परत वाचतोय का? हो माताजी. हो, परत एक मिनिट हं. मी बघते जरा हे परत रिपीट झालंय का? पेज नंबर 10 पासूनच मिसिंग झालं माताजी. हा, इथपासून वाचायचंय. त्यांच्या 10 ना? समवेत. त्यांच्या हा, समवेत, बरोबर, त्यांच्या समवेत. बरोबर. ते त्याच्यात रिपीट झाले पेज, तर मी फक्त ते वाक्य वाचते. शेवटचं जे शुकदेव गोस्वामी श्रीमद भागवतात 5.18.12 म्हणतात, हे राजन, ज्या व्यक्तींची भगवान श्रीकृष्णांवर अढळ श्रद्धा आहे आणि ज्यांच्यात कपट नाही, ते देव देवतांमधील सर्व सद्गुण विकसित करू शकतात. एका भक्ताची उच्च श्रेणीची कृष्ण भावना पाहून देवी देवतांना देखील, आता वाचा, त्यांच्या समवेत निवास करण्याची इच्छा होते. म्हणून आपण असे समजू शकतो की या देवी देवतांचे सद्गुण त्याच्यामध्ये विकसित झाले आहेत. या उलट जो मनुष्य कृष्ण भावना भावित नाही, त्याच्यामध्ये कोणतेही सद्गुण आढळत नाही. तो शैक्षणिक दृष्ट्या अतिशय मोठा विद्वान असेल, परंतु त्याची वास्तविक दैनंदिन कृत्ये पाहिली तर असे आढळून येईल की तो पशूंपेक्षाही निम्न स्तरावरचा आहे.
जरी एखादी व्यक्ती अतिशय विद्वान असली तरी ती मानसिक अवस्थेच्या स्तरापलीकडे जाऊ शकत नाही आणि म्हणून ती केवळ भौतिकच कर्तव्य करीत राहणार आणि अशा रीतीने केवळ अशुद्धच राहणार. आधुनिक जगामध्ये अशा अनेक व्यक्ती आहेत ज्यांनी भौतिक ज्ञानाच्या विद्यापीठातून मोठमोठ्या पदव्या प्राप्त केल्या आहेत, पण असे आढळून येते की त्यांना कृष्ण भावनामृत आंदोलनात रस नाही आणि त्यांच्यामध्ये देवतांचे सद्गुण विकसित होऊ शकत नाहीत. उदाहरणार्थ, एखादा कृष्ण भावना भावित तरुण जरी विश्वविद्यालयाच्या दृष्टिकोनातून अतिशय विद्वान नसला तरी तो त्वरित अवैध स्त्रीसंग, जुगार, मांसाहार आणि नशा या गोष्टींचा त्याग करू शकतो. या उलट कृष्ण भावना भावित नसलेले लोक कितीही विद्वान असले तरी असे अनेकदा आढळते की ते मद्यपी, मांसभक्षी, अवैध स्त्रीसंग करणारे आणि जुगारीही असतात. एखादी व्यक्ती कृष्ण भावनेचा अंगीकार करून आपल्यामध्ये सद्गुण कसे विकसित करू शकते याची ही प्रत्यक्ष प्रमाणे आहेत. या उलट कृष्ण भावना भावित नसलेला मनुष्य कोणतेही सद्गुण विकसित करू शकत नाही. आम्हाला अनुभव आहे की कृष्ण भावनेशी संलग्न असलेला तरुण सिनेमा, नाईट क्लब, नग्न नृत्ये, उपहारगृहे, दारूचे अड्डे इत्यादी गोष्टींपासून अनासक्त होतो. तो पूर्णपणे मुक्त होतो आणि आपला अमूल्य वेळ वाचवून धूम्रपान, मद्यपान किंवा नाटक, सिनेमा, नृत्य यांमध्ये व्यर्थ दवडीत नाही. कृष्ण भावना भावित नसलेला मनुष्य साधारणपणे अर्धा तासही स्वस्थ बसू शकत नाही. योग साधना आपल्याला हे शिकविते की मनुष्य स्तब्ध व शांत बसला तर तो परमेश्वर आहे असा त्याला साक्षात्कार होईल. भौतिकवादी लोकांकरिता कदाचित ही पद्धती उचित असू शकेल, परंतु ते स्वतःला किती काळापर्यंत स्तब्ध किंवा शांत ठेवू शकतील? कृत्रिमपणे ते बघा, हे सगळे पिक्चर्स आहेत ना, किती छान आहेत. श्रील रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, ही त्यांची रूप गोस्वामी यांचं भजन कुटीर, ही त्यांची समाधी, चैतन्य महाप्रभू, ही गोष्ट माहितीये तुम्हाला की एक ब्राह्मण होता आणि हो तो हो. ते खूप छान छान ऑफरिंग घेऊन येत असे श्री कृष्णांसाठी. पण याच्याकडे बिचाऱ्याकडे काही अर्पण करायला काही नव्हतं, खूप गरीब होता. म्हणून तो काय करायचा की ध्यान लावून बसायचा आणि असं ध्यानात तो हे करायचा की तो श्री कृष्णांच्या पूजेसाठी त्यांनी उत्तम फुलं घेतलेली आहेत, त्यांनी उत्तम जेवण केलेलं आहे आणि श्रीकृष्णांना तो देत आहे. तर एकदा तो खीर करतो आणि नेहमी आपण जेव्हा कोणालाही वाढतो ते एकदम खूप गरम जेवण की जिकडे आपली जीभ भाजेल असं आपण नाही वाढत. थोडस त्याचं जे टेम्परेचर आहे ते गरमच असतं, पण भाजण्या इतकं किंवा जीभ भाजण्या इतकं गरम नसतं. तर त्याला वाटतं ही मी खीर आत्ताच केलीये की खूप गरम आहे, म्हणून तो म्हणतो की मी आता बघूया, जरा टेस्ट करतो की ही खरोखर खूप गरम आहे का की थोडी थंड झाली आहे का. मग तो त्याचा बोट घालतो आणि बोट घातल्याबरोबर त्याचं बोट भाजतं आणि त्याचे डोळे उघडतात. म्हणजे ही गोष्ट आहे. तर इकडे श्रीकृष्ण आहे हे स्वतः त्यांनी ध्यानामध्ये जे काय तो दाखवतो ते स्वीकार करतात. आपल्याला श्रीला प्रभुपाद सांगतात की जर ध्यान करायचं असेल तुम्हाला याच पुस्तकांमध्ये पुढे, तर ध्यान या ब्राह्मणासारखं केलं पाहिजे. असं कुठल्याही शून्यावर ध्यान करायचं
किंवा हे जर तुम्ही बघितलं असेल श्री श्री रविशंकर किंवा इतर जे जिकडे जिकडे मेडिटेशन असतं तर तिकडे गाइडेड मेडिटेशनचा एक प्रकार असतो. तर हे सगळं म्हणजे तुम्हाला म्हणजे वेस्ट ऑफ टाइम आहे. खरं जे ध्यान करणं म्हणजे हे या ब्राह्मणासारखं आपण ध्यान केलं पाहिजे. ही दामोदर लीला. छान त्यांनी पुस्तकात चित्र हे केलेली आहे. श्रीकृष्ण लीलेवर साख्य रस. तुम्हाला हे सगळं वाचायचं आहे का? तर मग मी हे करते की आपण चालू ठेवूया वाचन. बरं, आता शेवटचं वाक्य काय होतं आपलं, मी परत वाचते ते. कृष्ण भावना भावित नसलेला मनुष्य साधारणपणे अर्धा तासही स्वस्थ बसू शकत नाही. योग साधना आपल्याला हे शिकवते की मनुष्य स्तब्ध वा शांत बसला तर तो परमेश्वर आहे असा त्याला साक्षात्कार होईल. भौतिकवादी लोकांकरिता कदाचित ही पद्धती उचित असू शकेल, परंतु ते स्वतःला किती काळापर्यंत स्तब्ध किंवा शांत ठेवू शकतील? कृत्रिमपणे ते. आता माताजी वाचा पुढे. शांतपणे शांत बसून आपले तथाकथित ध्यान करीत असतील, परंतु त्यांची योग साधना समाप्त झाल्यावर ते अवैध स्त्री संग, जुगार, भक्षण आणि इतर अनेक निरर्थक गोष्टी करू लागतात. तथापि कृष्ण भावना भावित व्यक्ती हळूहळू स्वतः उच्च अवस्थेपर्यंत प्रगती करू शकते आणि तिला हे करण्यासाठी असे तथाकथित मौन ध्यान करण्याची काहीच आवश्यकता नसते. केवळ ती कृष्ण भावनेमध्ये कार्यरत असल्यामुळे या निरर्थक गोष्टी करीत नाही व अत्यंत उच्च चारित्र्य विकसित करू शकते. निष्कर्ष असा की जर एखाद्या व्यक्तीमध्ये कृष्ण भावना नसली तर वास्तविकरित्या ती कोणतेही सद्गुण विकसित करू शकत नाही. हरे कृष्ण भावना. कृष्ण. हरे कृष्ण माताजी. बरं, आता कोणाला वाचायचंय? कोणाला वाचायचंय? कोणाला नाही वाचायचंय? बरं, मग मी वाचते. कृष्ण भावनेतील सुख, मोक्ष लघुताकृत. श्रील रूप गोस्वामींनी सुख किंवा आनंदाच्या विविध उगमस्थानांचे विश्लेषण केलेले आहे. त्यांनी आनंदाचे 3 प्रकारे विभाजन केलेले आहे. ते खालीलप्रमाणे आहे. भौतिक उपभोगांद्वारे मिळणारा आनंद, स्वतःला परमब्रह्माशी एकरूप समजून होणारा आनंद आणि कृष्ण भावनेमध्ये मिळणारा आनंद. तंत्रशास्त्रामध्ये भगवान शिव आपली पत्नी सती हिला अशा प्रकारे उपदेश करतात. प्रिय सती, जो मनुष्य भगवान गोविंदांच्या चरण कमलांशी पूर्णपणे शरणागत झाला आहे व ज्याने अशा प्रकारे कृष्ण भावनेचा पूर्ण केला आहे, त्याला निर्विशेषवादी लोकांनी प्राप्त केलेल्या सर्व सिद्धी अतिशय सहजपणे प्राप्त होऊ शकतात. आणि याही पलीकडे सांगावयाचे तर तो शुद्ध भक्तांना मिळणारा आनंद उपभोगू शकतो. शुद्ध भक्तीद्वारे प्राप्त होणारा आनंद सर्वोच्च आहे, कारण तो शाश्वत असतो. भौतिक सिद्धींपासून मिळणारा किंवा स्वतःला ब्रह्मरूप समजण्याचा आनंद त्याहून निकृष्ट असतो,
कारण तो अनित्य असतो. भौतिक सुखाच्या स्तरावरून पतन होण्यापासून एखाद्याला कोणीही वाचवू शकत नाही आणि अव्यक्त ब्रह्माशी एकरूप होऊन मिळणारा जो आध्यात्मिक आनंद असतो त्या आनंदाच्या स्तरावरूनही मनुष्य पतित होण्याची पूर्ण शक्यता असते. अतिशय विद्वान आणि जवळजवळ पूर्ण साक्षात्कारी असे महान मायावादी संन्यासी देखील कधी कधी समाजकारण राजकारण करण्यात मग्न होतात असे दिसून येते. याचे कारण असे की अव्यक्त साक्षात्कारामध्ये सर्वोच्च आध्यात्मिक आनंद न मिळाल्यामुळे त्यांना भौतिक स्तरावर पतित व्हावे लागते आणि भौतिक कार्ये करावी लागतात. अशी अनेक उदाहरणे देता येतील. विशेष करून भारतामधील अनेक मायावादी संन्यासी पुन्हा भौतिक स्तरावर खाली येऊन कार्य करू लागतात. म्हणजे बघा, ही लोक परत सेवेमध्ये रत होतात, पण ते कोणाची सेवा करतात? ते समाजाची सेवा करतात, राष्ट्राची सेवा करतात, पण ते तो आनंद सेवेपासून आपण कोणाची सेवा केली आपल्याला आनंद मिळतो. पण आपल्याला श्रील प्रभुपाद काय सांगतात की तुम्ही आपल्याला श्रीकृष्णांची सेवा केली पाहिजे. तो जो सेवेचा जो ऑब्जेक्ट आहे तो आपण डिस्प्लेस करतो आणि इकडे इतर लोकांची सेवा करतो. त्यामुळे आपल्याला जो आनंद त्या सेवेतून मिळतो तो टेम्पररी असतो. म्हणून हे जी लोक आहेत त्यांचं पतन होतं, मग भौतिक स्तरावर येऊन ते असे विविध सेवेचे कार्य करू लागतात. तथापि ज्या व्यक्तीने पूर्ण कृष्ण भावना प्राप्त केलेली आहे ती पुन्हा कधीही भौतिक स्तरावर पतित होत नाही. एखादे भौतिक कार्य कितीही आकर्षक असले तरी भक्त सदैव जाणतो की कोणतीही भौतिक स्तरावरील कल्याणकारी योजना कृष्ण भावनेतील दिव्य कार्याची बरोबरी करू शकत नाही. बरं, आता पुढे कोणाला वाचायचंय का? किती वाजले? 4 वाजले. आपण जरा 5 मिनिटं वाचून मग बंद करूया. किती? 3, 1, 2. कारण हा जरा चॅप्टर मोठा आहे ना. बरं, वाचायचंय का कोणाला? कोणी नसेल तर मी वाचतो माताजी. बरं, बघूया कोण ना. बरं, तुम्ही हे कराल, वाचाल. हे 12वं पान आपण कंप्लीट करूया आणि मग 13वं पान तिथपासून 3 पानं आणि आपण पुढच्या कथेला घेऊया. चालेल. यशस्वी योगी 8 प्रकारच्या सिद्धी प्राप्त करू शकतात. आणि सिद्धी म्हणजे अशा प्रकारची सिद्धी की ज्याद्वारे एक व्यक्ती अत्यंत सूक्ष्म होऊन दगडामध्येही प्रवेश करू शकते. आधुनिक विज्ञानाच्या प्रगतीने देखील आपण दगडामध्ये प्रवेश करू शकतो. वैज्ञानिक प्रगतीमुळे अनेक भुयारी मार्ग किंवा डोंगरातील बोगदे केले जातात. अशा प्रकारची दगडामध्ये प्रवेश करण्याची आणिमा सिद्धी भौतिक विज्ञानाने आधीच प्राप्त केली आहे. अशा प्रकारे सर्व योगसिद्धी म्हणजे निरनिराळ्या भौतिक कलाच आहेत. उदाहरणार्थ, एका विशिष्ट योग सिद्धीने एखाद्यामध्ये इतकी शक्ती येईल की तो हलका होऊन हवा किंवा पाण्यावर तरंगू शकेल. ही सिद्धी देखील आधुनिक वैज्ञानिकांनी साध्य करून दाखवली आहे. ते उडत आहेत व पाण्यावर तरंगत आहेत आणि पाण्याखालूनही प्रवास करीत आहेत. या सर्व योग सिद्धींची भौतिक प्रगतीची तुलना केल्यास आपल्याला असे आढळून येईल की भौतिकवादी वैज्ञानिक देखील या सिद्धीच्या मागे लागले आहेत. म्हणून असे म्हणता येईल की वास्तविकपणे योग सिद्धी आणि भौतिक प्रगती यामध्ये काहीच अंतर नाही. एका जर्मन वैज्ञानिकाने असे म्हटले आहे की असे म्हटले होते की या तथाकथित योग सिद्धी आधुनिक शास्त्रज्ञांनी आधीच प्राप्त केल्या आहेत व त्यामुळे त्याला त्यांच्यात रुची नव्हती. म्हणूनच आपण बुद्धीचा उपयोग करून
आपल्या बुद्धीचा उपयोग करून तो भारतात गेला आणि त्या ठिकाणी त्याने भक्तियोग किंवा भक्तिमय सेवा करून भगवंताशी असलेला आपला नित्य संबंध जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पुढे वाचू. हे एक 13वं मिनिट पान हं. 13वं पान सुरू झालं. हा नाही बस मला वाटतं इतकं, मग आपण इकडनं पुढे चालू करूया. बरं, आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? मी रेकॉर्डिंग बंद करते.